आजच्या आपल्या थाळीचा बेत आहे ज्वारीची भाकरी, डाळ भात, शेपूची भाजी आणि त्याचबरोबर चटणी। मस्त एकदम पौष्टिक आणि सात्विक असा मेनू आहे। चला तर सुरुवात करूयात। सर्वात पहिल्यांदा या ठिकाणी मी तुरीची डाळ घेतलेली आहे आणि त्यामध्येच थोडीशी मुगाची डाळ देखील मिक्स करून जवळपास ही अर्धा तास भिजत ठेवली होती। आता कुकरच्या भांड्यामध्ये किंवा डायरेक्ट कुकरमध्ये तुम्ही ही डाळ स्वच्छ 3 ते 4 पाण्याने धुवून थोडंसं पाणी टाकून घ्यायचं। त्याचबरोबर थोडीशी हळद पावडर आणि बारीक चिरलेला टोमॅटो, चवीनुसार मीठ देखील टाकू शकता। आता झाकण लावून कुकरची मीडियम फ्लेमवर 3 शिट्टी करून घ्यायची आहे। दुसरीकडे या ठिकाणी शेपूची भाजी मस्त निवडून स्वच्छ धुवून चिरून घेतलेली आहे। आता शेपूच्या भाजीमध्ये मुगाची डाळ वापरायची आहे, त्यामुळे जवळपास 10 मिनिट मी फक्त ही भिजत ठेवली होती। फोडणी देऊन घेऊयात। त्यासाठी कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे। तेल छान कडकडीत गरम झालं की यामध्ये जिरीची फोडणी देऊन घ्यायची आहे। यामध्ये हिरवी मिरची 5 ते 6 आणि 7 ते 8 लसूण पाकळी टेचून टाकलेली आहे। चवीनुसार तुम्ही हिरवी मिरची कमी जास्त करू शकता। थोडंसं हिंग, छान आता हे मिक्स करून घ्यायचं आहे जेणेकरून हिरवी मिरचीचा कच्चेपणा निघून जाईल। आता त्यानंतर ना आपण जी डाळ भिजायला ठेवलेली होती ती यामध्ये टाकून घ्यायची आहे। या ठिकाणी तुम्ही हरभऱ्याची डाळ देखील वापरू शकता आणि थोडीशी हळद, पाव चमचाभर हळद टाकून घ्यायची आणि मिक्स करून घ्यायची आहे। हरभऱ्याची डाळ वापरण्या अगोदर ती तुम्हाला 3 ते 4 तास छान अशी भिजवून घ्यायची आहे जेणेकरून ती पटकन शिजली जाते। त्यानंतर ना आपण शेपूची जी भाजी आहे चिरून घेतली होती ती यामध्ये टाकून घेऊयात। चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि छान या तेलामध्ये ही फ्राय करून घ्यायची आहे। कोणतीही पालेभाजी शिजवण्याच्या अगोदर तेलामध्ये छान खरपूस फ्राय करायची जेणेकरून त्याला छान पाणी सुटलं जातं आणि तुम्ही पाहू शकता पहिल्यांदा किती भाजी होती आणि आता तेलात फ्राय केल्याच्या नंतर कितपत झाली। जास्त पाणी टाकायचं नाही, पाव ग्लास पाणी टाकून घ्यायचं आणि आपल्याला ही भाजी लो फ्लेमवर छान शिजवून घ्यायची आहे। मस्त मुगाची डाळ आहे, पटकन शिजली जाते आणि भाजी देखील पटकन शिजली जाते। पालेभाजी शिजवताना जास्त पाण्याचा वापर करायचा नाही, कमी पाण्यात ही शिजवून घ्यायची आहे आणि आपली ही शेपूची भाजी मुगाची डाळ वापरून तयार झालेली आहे। दुसरीकडे आपलं वरण देखील म्हणजे डाळ देखील शिजून तयार आहे। डाळ शिजवल्याच्या नंतर ना थोडंसं पाणी टाकून ही असं छान घोटून घ्यायचं आहे जेणेकरून आपलं जे वरण आहे ते एकसंध तयार होतं। आता हे मी एका पातेल्यामध्ये डाळ काढून घेतली आणि त्यामध्ये जितकं पाणी हवं आहे त्यानुसार पाणी टाकून घेतलं आणि चवीनुसार मीठ। आता छान मिक्स करून घेऊयात आणि त्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर देखील टाकून घेतलेली आहे। डाळीत पाणी वापरताना गरम पाणी वापरायचं म्हणजे डाळीची चव छान लागते। आता तडका देण्यासाठी तडका पॅनमध्ये मी 2 ते 3 चमचे तेल गरम केलं, तुम्ही तूपही घेऊ शकता। जिरं मोहरीची छान फोडणी देऊन घ्यायची। त्याचबरोबर कढीपत्ता, हिरवी मिरची आणि बारीक टेचलेला लसूण छान खरपूस असा तेलामध्ये भाजून घ्यायचा आणि त्यानंतर ही फोडणी यावर देऊन घ्यायची आहे। यावर तुम्ही थोडीशी लाल तिखट देखील वापरू शकता। त्याचबरोबर थोडीशी हळद पावडर आणि हिंग टाकून घेतलं आणि हा तडका आपण डाळीवर देऊन घ्यायचा आहे आणि मस्त आपली ही तडक्याची डाळ साधी सिंपल बनून तयार झालेली आहे। दुसरीकडे भाताचा कुकर देखील तयार आहे। छान तांदूळ स्वच्छ धुवून घेतलं, चवीनुसार मीठ टाकून याचा आपण कुकर लावून घ्यायचा आहे। तुम्ही डाळ आणि तांदूळ एकत्र देखील शिजवून घेऊ शकता एकाच कुकरमध्ये, पण आमच्याकडे असा सुट्टा भात लागतो कुकरमध्ये शिजवलेला, त्यामुळे मी ते सेपरेट शिजवून घेत असते। आपली भाकरी देखील या ठिकाणी बनून तयार झालेली आहे। तुम्ही ही फ्लेमवर देखील भाजू शकता किंवा डायरेक्ट तव्यावर देखील। ज्वारीची भाकरी कशी बनवायची याचा डिटेल व्हिडिओ मी याआधी आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, तुम्ही तो चेक करू शकता। आता या ठिकाणी ही जी चटणी आहे ती शेंगदाणा आणि तिळाची चटणी आहे, याचा देखील व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे। आपलं डाळ, ज्वारीची भाकरी, त्याचबरोबर आपली ही शेपूची भाजी आणि भात, जोडीला थोडंसं तळलेला पापड आणि मस्त आपली ही पौष्टिक साधीसुधी थाळी बनून तयार झालेली आहे। तुम्हाला जर ही थाळी आवडली असेल तर अशा पद्धतीने एकदा नक्की ट्राय करा।
रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, त्याचबरोबर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूचं बेल आयकॉन दाबा म्हणजे मी नवीन व्हिडिओ अपलोड केल्यास त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जातील.